नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एटीओ मराठी या चॅनलवर। तर आज आपण जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील मावळे व त्यांचे पराक्रम। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी एटीओ मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास सर्व मित्रांना शेअर करा। बाजी पासलकर। बाजी पासलकर हे 12 मावळ्यांपैकी एक असलेले मोजे खोऱ्यातील 84 खेड्यांचे राजे होते। पासलकर यांनी शिवाजीराजांच्या सैन्यात हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती हे पद भूषविले होते। बाजी पासलकर हे स्वतःच्या बलिदानाद्वारे स्वराज्यातील मावळ्यांना सर्वस्वाचा त्याग करण्याचा आदर्श निर्माण करणारे एक वीर सेनानी होते। अत्यंत शूर असलेले बाजी न्यायदानातही उत्तम होते, तंटे सोडवण्यात ते हुशार होते। शहाजीराजांना पुण्यातील जहागिरी मिळाली होती। तेथे राहत असलेले शहाजी पुत्र शिवाजीराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी मावळातील एक एक किल्ला काबीज करावयास सुरुवात केली। तोरणा, सुभानमंगळ, रोहिडा असे किल्ले त्यांनी काबीज केले। विजापूरच्या आदिलशाही दरबारात शिवाजीराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या खबरी येऊ लागल्या। शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने सन 1648 साली फत्तेखानास धाडले। फत्तेखानाने जेजुरी जवळील बेलसर येथे आपला तळ ठोकला होता। खानाच्या सैन्याने शिरवळ जवळील सुभानमंगळ किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला काबीज केला। मराठ्यांचा हा पहिलाच पराभव होता। छत्रपतींनी कावीज मल्हार या सुभानमंगळ भुईकोटावर चालून जाण्यास सांगितले। त्यांनी एका रात्रीत गड सर केला। तर फत्तेखानावर हल्ला करण्यासाठी बाजी पासलकर, कान्होजी जेते, बाजी जेते, गोदाजी जगताप बेलसरच्या छावणीवर गेले। अचानक हल्ला करून त्यांनी खानाच्या सैन्याची कत्तल केली व पुरंदरचा पायथा गाठला। फत्तेखानाचा सरदार मुसे खान व गोदाजी जगताप एकमेकांना भिडले। अखेरीस गोदाजींच्या वाराने खान कोसळला। लढताना एक गाव बाजी पासलकरांच्या पाठीमागून त्यांच्या शमशेराधारी उजव्या हातावर झाला। वेदनेने कळवलेले बाजी त्या वार करणाऱ्याचा प्रतिकार करण्यासाठी त्याही परिस्थितीत उवळले आणि तोच क्षण सादत गनिमाची तलवार त्यांच्या छातीवर उतरली। 65 वर्षाचे बाजी पडले। आपले काम फत्ते झाले हे लक्षात घेताच फत्ते खान आपल्या सैन्यासह परत मागे पळून पळून गेला। कावजी मल्हारला हे समजताच तो तीरासारखा सासवडला धावला। आपल्या धन्याचे जखमी शरीर पाठीवर लादून वाहून नेणारी बाजींची यशवंती गोडी आणि कावजी मल्हार यांच्या दुःखाची जात एकच होती। पुरंदर किल्ला येतो बाजींनी शरीरातील दुगदुगी फक्त आपल्या शिवरायांना पाहण्यासाठी व 2 अखेरचे शब्द बोलण्यासाठी शिल्लक ठेवली होती। छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीवर डोकं ठेवून बाजी पासलकरांनी प्राण सोडले। त्या दिवशी 24 मे 1649 ही तारीख होती। मराठ्यांनी स्वराज्याचा पहिला रणसंग्राम जिंकला, पण बाजी पासलकर यांच्यासारखा वीर रणी पडला। वीर बाजी पासलकर हे हिंदवी स्वराज्यासाठी पहिले बलिदान देणारे वीर होते। पुण्याजवळील वरसगाव धरणातील जलाशयाला बाजी पासलकर यांचे नाव देण्यात आले। बाजी पासलकरांची समाधी सासवड येथे आहे। बाजी पासलकर यांचे स्मारक पुण्यातील दत्तवाडी येथे तानाजी मालुसरे रोडवर आहे। अशा या मावळ्याच्या वीर पराक्रमाला माझा लाखोंचा सलाम। जय जिजाऊ, जय शिवराय।